मित्रांनो, मी तुम्हाला ड्राय कपबद्दल सांगणार आहे. कपचे दोन प्रकार असतात. एक ड्राय म्हणजे कोरडा आणि दुसरा वेट म्हणजे ओला खोकला कप. तर सपोज आपल्याला ड्राय कप आहे आणि आपण मेडिसिन घेतात वेट कपची, ते सिरपवर वेट कपचे कंटेंट आहेत, तर आपला ड्राय कप हे क्लिअर होणार नाही, कारण ही ट्रीटमेंट चुकीची आहे. तर मग आता ड्राय कप सिरप कसं ओळखायचं? त्या बॉटलवर, त्या सिरपवर 3 कंटेंट मेन्शन असतात. पहिलं डेक्स्ट्रोमिथर्पन हायड्रोब्रोमाइड्स, दुसरं फिनिल इपिरिन हायड्रोक्लोराइड्स आणि तिसरं क्लोरफिनिरामाइन मॅलेट. हे 3 कंटेंट असतात. जिथं डेक्स्ट्रोमिथर्पन हायड्रोब्रोमाइड असतं ते ड्राय कपसाठी असतं. हे लक्षात ठेवा. थँक्यू.